नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडिओकर आपले सकाळी स्वागत करतो आहे। आज बऱ्याच दिवसांनी गावचा फेरफटका मारायला मिळाला आहे। आज थोडं वेळ लेट झालं सकाळी उठायला, कारण रात्री लेट झोपलेलो, व्हिडिओ एडिट करत होतो। आणि आज आम्ही दाभोळ्याला जाणार आहे, कारण की आपल्या दाभोळ्याच्या घरात थोडं काम आहे। त्यासाठी बाबू, मी, नाना, पूनम आणि पूनमचे मिस्टर असे आम्ही सर्व जाणार आहोत। तिथे थोडं काम बाकी आहे म्हणून त्यासाठी आलेलो आम्ही खास। तर ते काम जर लवकर झालं आजच्या दिवसात कंप्लीट, तर एखाद दिवस मला परत नारिंगात राहता येईल, कारण की 24 तारखेला पुन्हा शूट आहे। तर 23 तारखेला मला मुंबईला जावं लागेल। तर 21-22 आज 20 तारीख आहे, 21-22 या 2 दिवसात बघू का किती काय फिरता येत आहे। गेल्या 2-3 महिन्यात येता आलं नाही गावी, त्यामुळे हे सगळं मिस केलेलं। सकाळी उठणं आणि गावचं भारी आहे, गावी लवकर जा गेली सकाळीच, मुंबईला तशी येत नाही। या कोपऱ्यात त्या दिवशी तरवा पेरत होते बाबू काका, तो आता एवढा वर आला आहे। पाऊस पण थोडा पडतोय। तर आता एक 15-20 दिवसात लावणीला सुरुवात होईल, आणि तसा वेळ काढून ठेवला आहे मी लावणीसाठी खास गावी यायला। तर तेव्हा येईन, एक 10-15 दिवस राहायचं आहे तेव्हा। गेल्या वेळेची पहिली वेळ होती लावणीत यायची, आणि तेव्हा खूप मजा आलेली। पण गेल्या वेळी जास्त राहता आलं नव्हतं, 4-1 दिवसच राहिलेलो, म्हणून गेल्या वर्षीच ठरवलेलं की पुढच्या वर्षी जरा वेळ काढून येईन। म्हणून आता एक 10-15 दिवस राहायला यायचं आहे खास लावणीसाठी। बाबू आताच उठला आहे, आवरतोय सगळं, कारण की आता एक पुढच्या अर्ध्या तासात आम्हाला निघायचं आहे दाभोळ्यात। किती एवढी चॉकलेट आणलं? कैसून आणलं? दादाने दिलं, ते पैसे होते ना माझे 4 रुपये। तुझे पैसे त्याच्याकडे होते? माझे होते 4 रुपये ते। हां ते आणलं। आंघोळ गेलं? मग कधी राहणार? कधी? संध्याकाळी राहणार? माका चॉकलेट दी। हां जेली देतं? जेली नको माका, दुसरा दाखव। तो नको, चिंचाचं दी। येतो ना तू फिराक? चला आता मित्रांनो, आम्ही आता दाभोळ्यात चाललो आहे। बाबू आणि नाना येत आहेत ट्रॅक्टर घेऊन। ट्रॅक्टर म्हणजे काय तरी, काय त्याला म्हणतात, ट्रेलर, हँड ट्रेलर असं काहीतरी म्हणतात इकडे, आपल्या भाषेत गावठी भाषेत ट्रॅक्टरच म्हणतात। नानांची सकाळपासून 7 वाजल्यापासून गडबड चालू आहे, कधी जाऊचा। ते सकाळी मी तयारच आहे। तो टेम्पो हा इलो तो हे वैतो टेम्पो हा, तो आंब्यांचा हा। चल मी बॅग आणतोय माझी। बॅग कसे मग जबाबदारी घेऊ नको, काम स्वतः घेतलं आणि आम काही खेळ जा पाठी पाहिला। खय कोणाचं गाव त्याला गावा माहित नाही, बघू चला का काम घेतलं तुका गमेला बिमेला जमा करूची माहित ना? काम घेतलंस ना तू? चांगलं मुंबईत ना फोन करू मी सांगते, कामाची जबाबदारी तुझ्यावरच आहे। आणि किती वेळ झालो, सगळी माणसं आली किती? पुष्पा नाही की घराकडे? चले चावी काय गाडीची? पण मी टेम्पेत बसतोय, आपली टेम्पेत ना धीड काढून टेम्पेला वळून देतो। तावा शूटिंग मध्ये इला येऊ दे, तो आवाज दाखव रे। कशी काढून देतो ती काय? ह्या पुणग्यापेक्षा वात्रट पण तर माहित नाही तुमका, वळिंड्यात तिथं आवाज चालतं होय ना? हा आता माहित नाही त्यांका, पुणग्या फक्त दिसता तोंडान बोलता म्हणून। हे वळ रे, हे उलट वळू कशा भरता? उलटा नाही डोक्यात फिरणार रे, वर करतोय ती काय सारखी करून घेतो। आणि मुंबईवालो कामाक लागलो, 2 दिवसाचं हे काम होतं तुझं वाळू। हा माहित नाही पुणग्या
हिरडी माझे आभार मान. रानू, ही वाडा ना मग कलची किती हकडे आण. ए आमच्या पाकिटातलं पिन नाही हात पिन. ए पाकिटात किती येतला हात? माणसाकडे. त्यातलं दीप नाही. मी घेवा पडची मग मी खरा तकडे नेते. नमस्कार मंडळी, मी कामाला ही सगळी माहिती मी लावलेली आहे. मग त्यांचं पर डे पण तूच देणार असतील हा सगळ्यांचं. नाही नाही परडे ह्याचो दिलेलो हा हे त्याच्याकडनं सगळ्या नाही नाही तू दिलंस ते का मुंबईत फक्त हिने आमका माझा का आपला काम म्हणून सांगलेला. हो जा. पिंक्या मेला काम आडे पिंक्यानं काम केल्यानं आता पुनियान कायच नाही केलंय. जा घारे बांधलंय मी. या सगळं तूच केलं सांग तूच केलंस ना. हा या सगळं मीच केलं. हा तोंडान त्यांका माहिती आहे बाबा कोण करणार आहे कोण नाही. त्यांका माहिती आहे बाबलो काय पोटी फुटता तो. पिंक्या आता 10 वाजता येऊन कामाक लागलेला आणि पुणगे हाताची गडी घालून बघता. पुष्पा हाणतय ना तर तुमका एकटे नाही ती गमेला अशी भिरकावून दिल्या नसती. नान झाला खरा झाला. पुष्पाने माझी बायको हवी होती दोघा जण. आग करून टाकल्यानी असती. हे माझं टाकी जीवन लपडा करी का वर्षाक तुम्ही एक असल्यावर कामा सगळीजण त्याचा आणि वर्षाचा जमता भारी. पिंक्याचा खोलीची जमीन कसली खाल्ली नाही दोघांनी. मग पुणग्यावर क्या ना पुणग्या व्हायचं वात्रडा पुणग्याचा. लावला शेगे लावला तेल खाया माका. तुका कसला तुका कसला म्हणजे पावसाची शेंग नव्हती. पावसाची शेती करून नसती तुमका माझी. पुण्या वया. बघला या असा. पुणग्या पुणग्या आळशी आता माहित नाही तुका. आळशी माहित आहे. आळशी तू माका सांग. पुष्पा आळशी कोणतो दिसता आता. पुष्पान सांगला तेल हयत ठेव माझा. पुणग्या नाही होता. आता पुष्पा काय यागडा पुणग्या राहतो रे? पुणग्या जाण्या 5 दिवसात मी अकडे असतो. पुष्पान जाण्या 5 दिवस मी अकडे असतंय ना. पुष्पा असं सांगा. होय ना नाही कायचे काय हो, कांदा कशी? मन कसला तरी तोंडातल्या तोंडात पडता. तोंडातल्या तोंडात म्हणजे विचार करतात. आणि विचारल्यावर तू काय केलं. मम्म काय तर केलं. हा. पण एका शेंग्यात दिलेले नाही एका. मी शेंग्याचा तेल येत नाही आणि कुळी देऊ नये. शेंग्याचा विषयच नाही हो या. होय आता कुळदाचा विषय. दुधात मर मर मरता पुण्या. मी काय पाहिले बरंच दिलेलं नाही. मी कुळीत काढू केलंय ना बरं कुळीत काढू होतो बरं. पाहिले बरंच दिले ना. चल शेरभर देऊ काय पुण्या. अरे कुळीत कधी हे कल एवढे नारळ पाडला त्याच्यातली पुण्या किती दिला कमेंट दिली. खयचे नारळ पाडवले ते दिवशी नानांका किती दिलेला ते दिवशी. ते सुकलेले पाडवले. मग ते पुण्या त्याच्यातले कमेंट दिली या. पुणग्या खत म्हणजे पुणग्या नाही क्या होते. माझं नारळ निलंय रे. कधी निलंय रे. नारळ पिंक्याकडे असते नारळाचा हिशोब. पुणग्या तसा काय म्हणणार रागावणार आहे रे. एकदा 4-6 महिन्यात तेव्हा 10 नारळ देव माकाव नाही ते. तू पदरी असतो. पुणग्याक नाही देत आम्ही जास्त. ए बाबा चल. पिंक्याक द्यायचं म्हणजे चालू होता काय कुठं गेलं. हिला गावला मी घेतलं इथं प्यारे लिलू. हे पुणग्याचं घोळ दाखव पहिले. हे पुणग्याचे आणि हे मिस्टर, आमचे भाऊजी. एकदा आधी नीट थांब आधी ते बघ. नाही हा हे बघा आमची सगळी आता ओळख मेन हाव तेवढी. सगळे माहितात. ह्या पुणग्या पुणग्याने नाव सरागी म्हणजे पूनम. बरोबर. हा आणि हे भाऊजी ह्यो म्हणजे हे त्याच्यात माझे मिस्टर. हे माझे मिस्टर. घरी. असं एक खांद्यावर हात ह्या ठेवून पिंक्या थांब थांब ह्या पिंक्या ही मोठी बहीण. उद्या त्याचे मिस्टर विचारतील ते खयत ते सांगा आधी. ते मिस्टर वळून येतात. हा याचे तो त्याचो झील तो बघा वात्रट. भारी येत ना बघा वात्रट. हा ह्या पुणग्या हे भाऊजी पुणग्याचो गो. मी सांगतोय हे माझे मिस्टर महादेव गाडी उर्फ देवा. काय देवा काय देवा. काय देवा. हा हे नाना नाना विचारतात कोण आधी मेन. हा हे नाना आमचे कोण लागतो ह्या विचार. ह्या मेन प्रश्नाचं उत्तर सांगा. फॅमिली फ्रेंड. हा, असं बहिणी चांगलंय. अरे तुझ्या त्याने तुझी ओळख करून आता विनू कोण तुमचा लागतो आमका धागे पो विचारतं. काय विचारतो. कुळीचं तुका कसे कुळीत असते ते माहिती नाहीत ना. तू पोट काढू. कुळी एखादी पाहिली बस दिल्या ना जाऊची
आणि शेवटचे असतात ना मात्राचे हा ते पुण्यात घेऊन ठेवल्या नव्हती ना हा हे ते. का हो वासुडीचे होते ते वाक्यात घालू कुळीत पहिली वर देणार कुळीत तसेच जाणार गोपाळ कुळीत असला तर मग मग देवचं लागणार आणि लोणचं घेतलं ना केलं ना पण तू तर 2 किलो सांगायचा आमका ते सांगायचं अजून चला चला आता टाइमपास ये बाबा चल आता चल आता चल थांबा गो बाजू थांब थांब पुढे. शूटिंग करू पाठवू नको गो गाई आली तिकडे पण तुझी स्टोरी माहित नाही तू यार. सांगा सोडू हो. नको सांगा. पाठवू नको तू नाही नाही हा, हा. आयो आमचा मी आणि हा तिरपळांका गेलेलो मराठ्यात तिरपळात गेलो आणि हे पाहुण्यासाठी बुक दिली आमका कधी येणार की हो काय माहिती नाही हो. म्हणजे पिंक्या वर होता सड्या माझ्याबरोबर होता भराड्यात घराड्यात हा आणि पाहुणे घरात हा औषधी बोलावू पाहुणे तू बापूस नाही तो घराकडे होतो मुंबई गेले पप्पा मुंबई तसे डायरेक्ट कशी पाहुणे ह्याच तकडे त्या मावशीने- ऐक सांगते मी घरी स्टोरी पप्पा गेले आणि तो फोटो घेऊन गेले इसरान गेले ह्या मी म्हणते बरा झाला गेले ह्या तरी पण त्या अर्ध्या मी गेले खाली पप्पा गो फोटो इसरला घेऊन ये जा आमचा फोटो दात पुढे असणार फोटो घेऊन गेलोय मी त्यांना नेऊ हा तुझे दात पुढे होते तेव्हा मुद्दा पुढे काढून फोटो खराब काढून घेतले ए या दिसता त्याच्यात मग? काय खरी लावतं. बरोबर अरे घराकडे फोटो दिलाय आणि दुसऱ्या दिवशी 4 दिवस झाले फोटो कसं पप्पा काढलेलं गेले पण फोटो कसं काढलेलं ते दात पुढे काढले नाही कसे दाखव तरी पंजाबी ड्रेस वर विणून फोटो काढलेले ह्या नाही विणून या मुळे हिच्या तर तो फोटो काढल्यावर तो नेऊन नानांच्या घराकडे बांगले तो नेऊन दिलं पप्पाकडे पप्पा मुंबई गेले आणि त्याच्यानंतरची स्टोरी आहे त्यांनी तो मुंबई काढतो फोटो दाखवले हा. आणि ते हईले औषधी धावत शाळेत जाऊचे अगोदर पिंक्या बोगले बागे आमचं म्हणजे बायो माझा ह्या आम्ही नेमकी काय धावत दिलो आणखी पसंतीसाठी यांची मी म्हणलं, पिंक्या कामं दिसा करायचं. बाबा होय पोऱ्या नव्हतो पोऱ्या नव्हतो आधी फोटो दाखवले त्यांनी तकडे फोटो देखले फोटो भारीच होतो फोटो भारीच होतो होय फोटो नाही देखू पप्पाने येताना आणलेले मुंबई हा. काय चल दिवसभराचं काम झाला हा बाय आता बाय बाय गुंग्यान रोज दिले ना काय तुझं पुणग्यान रोज दिले चल दिले ना हे बाय अभ्यास पुढच्या टाइम परडे मिळालो ना हा जा ना परडे चला असं काय तर घुमऱ्या केस बीस बघ कशी अरे ते झाली केसेस काढले चल तर पिंके ह्या आमचा चल, दे. पिंके अर्धा टाइम अर्धा काम उरलेला येवा दा 2 दिवसात तापला तसा. पण तुम्ही हे पाटी राहू. टेम्पेनच आहे वा. पाटी. माका फेरी घालूची लागतं एवढी. आपला तर 7:30 पर्यंत मी काम करीन पिंक्याक नको या बहिणी मरणाचं काम होता नाही तर काय. हा, नाही, नाही. बघ बघ, पाटी तू हा चल बाय बाय सांगा. अभ्यास घेऊ घेतलंच ना. चला तर पिंक्या कोळी सोडून झाला आता पुणग्याक सोडू जाणार इंग्रज काम आमचं पूर्ण झालेलं नाही कुणकेश्वर. अर्धवटच झालेलं आहे. काम पावसामुळे अर्धवट रावलेला त्यामुळे हय थांबया मग आता काही जातं अजून ना पुढे नको ना हय थांबाया पुणग्याक सोडता कुणकेश्वरा कुणकेश्वर तर बाय बाय